आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। देवगड जामसंडे शहराला कायमस्वरूपी मुख्याधिकारी द्या, तसेच कोर्ले सातांडी योजना लवकर सुरू झाली तरच देवगडचा पाणी प्रश्न सुटेल, असं देवगड जामसंडे शहर विकास समन्वय समितीच्या वतीनं घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मागणी करण्यात आली आहे। देवगड जामसंडे शहर विकास समन्वय समितीच्या वतीने मी बोलतो आहे। जानेवारी 2026 मध्ये अशा प्रकारची समिती आपण स्थापन केलेली आहे। ते मूळ पाणी प्रश्नाच्या संदर्भात देवगड जामसंडे शहराचा पाणी प्रश्न हा गेल्या अनेक वर्षाचा प्रश्न आहे, परंतु लोकांची जी समस्या आहे, लोकांचे जे प्रश्न आहे तो मांडण्यासाठी किंवा प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी अशा प्रकारचा एखादा प्लॅटफॉर्म निर्माण करावा, अशा प्रकारचा एक दबाव गट निर्माण करावा या उद्देशाने देवगड जामसंडे शहर विकास समन्वय समितीची आपण स्थापना केलेली आहे। आणि आपण त्या प्रश्नाला वाचा फोडण्याचा प्रयत्न केल्यानंतर गेल्या 2 महिन्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद मिळतो आहे। विशेषतः प्रशासनाकडून मिळतो आहे, लोकप्रतिनिधींकडून मिळतो आहे आणि कर्मचाऱ्यांकडून मिळतो। या तिन्ही घटकांचा मी विशेष आभार मानेन। गेल्या 2 महिन्यामध्ये हे सर्व घटक जे पाणी प्रश्न नळ पाणीच्या संदर्भात आहे हे ॲक्शन मोडवर आज आलेले आहेत आणि आज जवळजवळ रोज आपल्याला जो काही अपडेट आहे, नळ पाणी योजनेच्या दुरुस्ती संदर्भात जो अपडेट आहे तो सर्व नागरिकांपर्यंत पोचत आहे। अर्थात हे सर्व जरी झालं तरी पाणी प्रश्न देवगडचा सुटलेला आहे असं अजिबात म्हणता येणार नाही। सुटलेला तर तो नाहीच आहे, परंतु तो फार सौम्य झाला असंही म्हणता येणार नाही। आजचं जे स्टॅटिस्टिक्स आहे त्याप्रमाणे महिन्यातून अवघे 11 दिवस आपल्याला पाणी मिळतं आहे, लोकांना पाणी मिळतं आहे। म्हणजे डिसेंबरमध्ये ते 8 दिवस होतं, ते 8 वरून आपण 11पर्यंत पोचलेलो आहोत। परंतु आपली अपेक्षा आहे की किमान 1 दिवस आड पाणी मिळावं, म्हणजे महिन्यातून किमान 15 दिवस लोकांना नळाचं पाणी मिळावं ही अपेक्षा आहे। अर्थात आम्ही आशावादी आहोत की प्रशासनाकडून अधिक प्रयत्न केले जातील आणि भविष्यामध्ये हे किमान 1 दिवस आड लोकांना पाणी मिळेल। आता पुन्हा एकदा मी सांगतो की आज जी काही पाणी नळ पाणी दुरुस्तीची जी काही योजना चालू आहे, दुरुस्तीचे जे काम चालू आहे ते अतिशय धीम्यागतीने चालू आहेच, परंतु ते पूर्ण होऊनसुद्धा देवगडचा पाणी प्रश्न सुटणार असं वाटत नाही। देवगडचा पाणी प्रश्न खऱ्या अर्थाने जर सुटायचा असेल तर आपल्याला जी नवीन नळपाणी योजना आहे, कुर्ली सातांडी नळपाणी योजना आहे, ही प्रत्यक्षात कार्यान्वित आली पाहिजे। आज ती अतिशय पहिल्या टप्प्यावर आहे आणि मला वाटतं अजून 2 वर्ष जातील, परंतु या माध्यमातून माझी पालकमंत्र्यांना अशी कळकळीची विनंती आहे की युद्ध पातळीवरती आपण स्वतः जातीने लक्ष घालून ही जी नळपाणी योजना आहे ती नळपाणी योजना मंजूर करून त्यासाठी बजेटमधून तरतूद करून लवकरात लवकर ती करावी, जेणेकरून देवगड जामसंडे शहरातील सर्व नागरिक या प्रश्नापासून मुक्त होतील आणि आपणास ते मनापासून दुवा देतील या निमित्ताने मी सांगू इच्छितो। या संदर्भामध्ये आत्ताच मला वाटतं 18 तारीखला एक मोठा शेतकऱ्यांचा मेळावा झालेला होता राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात आणि त्या मेळाव्यामध्ये काही ठराव मंजूर झालेले आहेत आणि त्या ठरावामध्ये काही अल्टिमेटम शासनाला देण्यात आलेले आहेत की त्यांनी काही मागण्या केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये संपूर्ण कर्जमाफी आहे, त्याच्यानंतर हेक्टरी 5 लाख रुपयाची मागणी त्यांनी केलेली आहे। त्याचप्रमाणे माझ्या मते संशोधन केंद्र या ठिकाणी व्हावं अशी पण त्यांची मागणी आहे। ह्या सगळ्या मागण्या ज्या शेतकऱ्यांच्या आहेत त्या अतिशय न्याय्य मागण्या आहेत, अशा प्रकारची समितीची भूमिका आहे। आणि त्यांनी असं अल्टिमेटम दिलं आहे की 12 मार्चपर्यंत या मागण्या जर मान्य झाल्या नाहीत तर 12 मार्चला एक मोठा मोर्चा कलेक्टर ऑफिसवर न्यावा अशा प्रकारचं त्यांनी जाहीर केलेलं आहे। परंतु त्यांनी हे आशा व्यक्त केली आहे की त्यांच्या मागण्या आता सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे, त्यामुळे त्यांना अशी खात्री त्यांनी व्यक्त केलेली आहे की शासन अतिशय संवेदनशील आहे आणि शासन स्तरावर पाहणी पण चालू आहे। मला वाटतं त्यांचे प्रतिनिधी जे असतील, म्हणजे कृषी खात्याचे असतील, महसूलचे असतील, हे युद्ध पातळीवर पाहणी करत आहेत आणि त्या पाहणीनंतर
अशा प्रकारचं पॅकेज शासन या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जाहीर करेल अशा प्रकारची आशा राजू शेट्टी यांनी व्यक्त केलेली आहे आणि त्यांनी स्वतः पालकमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, या सगळ्यांशी त्यांनी संपर्क या दृष्टीने साधलेला आहे. आणि मला खात्री आहे किंवा मला आशा आहे असं मी म्हणेन की शासन अशा प्रकारचं पॅकेज लवकरात लवकर जाहीर करेल आणि अशा प्रकारची मोर्चाची वेळ कदाचित येणार नाही. परंतु जर अशी काही वेळ आली शेतकऱ्यांसमोर तर समिती निश्चितपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी राहील. कारण समितीची जी बांधिलकी आहे ती सामान्य नागरिकाशी आहे, शेतकऱ्यांशी आहे आणि जो पीडित आहे त्यांच्याशी आहे. त्यामुळे त्याबद्दल काही प्रश्न नाही. परंतु मला अजूनही वाटतं की सरकार लवकरात लवकर काही ठोस स्वरूपाचं पॅकेज आणि अर्थसंकल्पीय अधिवेशन असल्यामुळे निर्णय होण्याची शक्यता अधिक आहे. अनेक आमदारांनी प्रश्न उपस्थित इथे केल्याचं मी बघतो आहे आणि हा काही प्रश्न देवगडपुरता मर्यादित नाही, तर हा संपूर्ण कोकणचा प्रश्न आहे. संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये आंब्याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. पण या निमित्तानं मी एकच गोष्ट सांगू इच्छितो की शेतकऱ्यांनी सुद्धा आता हा विचार केला पाहिजे की हा प्रश्न मुळात निर्माण का झालेला आहे, त्याच्या मुळाशी खरं कारण काय आहे. कारण शासन काही पॅकेज देईल, 1 वर्ष देईल, 2 वर्ष देईल, परंतु आंब्याचा उत्पन्न गेल्या अनेक वर्षामध्ये जे कमी होत चाललेलं आहे, यावर्षी जो गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे, याला क्लायमेट जे आहे म्हणजे हवामान आहे तर कारणीभूत आहेच, परंतु त्याचबरोबर अन्य काही गोष्टी पण कारणीभूत असू शकतात, ज्याच्यामध्ये अतिरिक्त पेस्टिसाईडचा वापर आहे, त्याच्याप्रमाणे कल्टारचा वापर आहे. तर ह्या सगळ्याचा सुद्धा अभ्यास संशोधन केंद्राच्या माध्यमातून, म्हणजे शेतकरी काही याचं संशोधन करू शकत नाही, परंतु विद्यापीठाचा रोल याच्यामध्ये महत्त्वाचा आहे आणि विद्यापीठाने अशा प्रकारचं संशोधन केंद्र या ठिकाणी सुरू करावं, शासनाने सुरू करावं आणि त्याच्या माध्यमातून या प्रश्नाच्या मुळाशी जाऊन हा प्रश्न कसा सुटेल, कायमस्वरूपी कसा सुटेल आणि आंबा इकॉनॉमी ही तगेल, जिवंत राहील, त्यासाठी प्रयत्न करावे, अशा प्रकारची समितीची या संदर्भातली भूमिका. हा मुद्दा खरंच तांत्रिक मुद्दा आहे. कारण जेव्हा कायदेशीर प्रश्न येईल, कारण कसं आहे, व्यापाऱ्याने शेतकऱ्याशी कोणत्या स्वरूपाचा करार केलेला आहे, कशा स्वरूपाचा करार केलेला आहे, त्याचं पूर्ण पेमेंट दिलेलं आहे की 50% पेमेंट दिलेलं आहे, हे अनेक इश्यूज आहेत. काही ठिकाणी शेतकरी पूर्ण पेमेंट सुरुवातीलाच घेतो ॲडव्हान्समध्ये, काही ठिकाणी शेतकरी म्हणतो की ठीक आहे आपण 50% द्या, 50% तुम्ही प्रत्यक्ष उत्पादन आल्यानंतर द्या. काही ठिकाणी अंडरस्टँडिंगमध्ये शेतकरी व्यापाराला माफही करतो की नुकसान झालं आहे, नकोच पैसे देऊ. तर हे इतके तपशील खूप असे आहेत की मला असं वाटत नाही की शासन या संदर्भात अशा प्रकारचा काही निर्णय घेऊ शकेल की व्यापाऱ्यांना नुकसान भरपाई डायरेक्टली देऊ शकेल. मला वाटतं की कायदेशीर त्याला शेतकऱ्यांनाच ती द्यावी लागेल, कारण जमीन शेतकऱ्याच्या नावावर आहे, भाग शेतकऱ्याच्या नावावर आहे. आता इथे जो भाग आहे तो शेतकरी आणि जो करारावर घेणारा व्यापारी यांच्यामधले जे काही संबंध आहे त्याच्यातून तो प्रश्न त्यांनी तो कशा पद्धतीने, कारण ह्याच्यामध्ये पर्सेंटेज पण ठरवू शकत नाही. काही लोक असं म्हणतात की व्यापाऱ्याला 50% द्या, शेतकऱ्याला 50% द्या, पण त्यांच्यामध्ये कराराचं स्वरूप काय आहे हे प्रत्येक शेतकऱ्याच्या बाबतीतला करार हा वेगवेगळ्या टर्म्स कंडिशनवर ठरलेला. तर मला असं वाटतं की हा प्रश्न तितका सोपा नाही. शासनाला ते शेतकऱ्याला द्यावं लागेल आणि शेतकऱ्याने मग समजून, त्यामध्ये अनेक अन्य मागण्या पण आहेत, विशेषतः पेस्टिसाईड विकणारे जे विक्रेते आहेत, कंपन्या आहेत, त्यांनी यावर्षीचं प्रॉफिट घेऊ नये अशी एक मागणी आहे आणि खरंच ती पण जेन्युइन आहे की दरवर्षी तुम्ही फायदा घेतात आणि त्याच्यातला सगळ्यात गंभीर प्रश्न आहे की पेस्टिसाईडवर जी MRP आहे ती MRP 2000 रुपये असते आणि कुठेतरी 200-400ला पण ते विकलं जातं असं माझी माहिती आहे. तर शासनाने ही मागणी मला वाटतं राजू शेट्टी यांच्या सभेमध्ये पण झाली की शासनाने निर्बंध करावे की प्रोडक्शन कॉस्ट जर 200 आहे तर त्याच्यामध्ये प्रॉफिट धरून डीलरचं प्रॉफिट, विक्रेत्याचं प्रॉफिट धरून त्याची MRP असायला पाहिजे. आज MRP काय असावी याच्यावरती शासनाचं कोणतंही बंधन नाही आणि अक्षरशः या पेस्टिसाईडच्या सगळ्या व्यवसायामध्ये शेतकऱ्यांची खऱ्या अर्थाने लूट होते आहे आणि शेतकऱ्यांचं शोषण होत आहे. मला वाटतं हा प्रश्न सरकारने गंभीरपणे घेऊन कायद्याच्या स्वरूपामध्ये का होईना की याच्यावरती MRP काय असायला पाहिजे, प्रोडक्शन कॉस्ट काय पाहिजे, प्रोडक्शन कॉस्ट धरून प्रॉफिट धरूनच MRP असली पाहिजे. आणि आज जे काय चाललेलं आहे डिस्काउंट, अमुक 50% डिस्काउंट देतो, दुसरा 40% डिस्काउंट देतो, रोखीने घेतलं तर तुम्हाला अमुक डिस्काउंट, तुम्ही जर उधारीने घेतलं तर तुम्हाला हे रेट, हा जो काही सगळा प्रकार आहे आणि जे व्हेरिएशन आहे, मला वाटतं हा शेतकऱ्यांच्या खरंच शेतकऱ्यांचं